जय भीम, आपल्या सर्वांचे स्वागत आहे सम्यक समृद्ध या यूट्यूब चॅनलमध्ये। तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून नवनवीन महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला मिळत राहतील। ॲप्लिकेशन ज्यावेळेस गेला त्या ह्याच्यामध्ये कुठेही असं मेन्शन केलेलं नाही, उल्लेख केलेला नाही की सुसाईड कमी करण्याच्या असणाऱ्या परिस्थितीमध्ये अजित बनसोड होते असं कुठेही उल्लेख केलेला नाही। हा पहिल्यांदा असणारा लूपहोल आहे। दुसरं जे आहे, पोलीस ज्याला मेन विटनेस करायला बघतात आहेत राऊत, हा वारंवार असणारा आपलं स्वतःचं स्टेटमेंट बदलतो आहे। आणि त्याच्यामुळे आम्ही असणारा मागणी असं करतो आहे की त्याला आरोपी म्हणून असणारा ट्रीट करण्यात यावं। ही केस जोपर्यंत ॲट्रॉसिटी कायद्याखाली रजिस्टर्ड नव्हती तोपर्यंत पोलिसांकडून प्रचंड मोठ्या प्रमाणात हलगर्जी झाली अशी असणारी परिस्थिती आहे। पहिली हलगर्जी म्हणजे त्या ठिकाणी FIRच दाखल करण्यात आलेला नाही। दुसरं जे आहे, जे स्थानिक पंचनामे झाले पाहिजे होते ते स्थानिक पंचनामे त्या ठिकाणी झालेले नाहीत। आणि म्हणून या केसमध्ये जो आयोग आहे कुठे म्हणून, या आयोगची आम्ही सस्पेन्शनची मागणी पहिल्यांदा त्या ठिकाणी करतो। सरकारने चौकशी बसवली पाहिजे, चौकशी बसवून पोलिसला पहिल्यांदा किती वाजता कळलं याचा टायमिंग पहिल्यांदा फिक्स करण्यात यावा, आणि त्याच क्षणाला FIR का दाखल झाला नाही याची चौकशी करून जर आयोग दोषी असेल तर त्याला सर्व्हिसमधून डिसमिस केली पाहिजे ही आम्ही मागणी त्या ठिकाणी करतो। ॲट्रॉसिटी ॲक्ट झाल्यानंतर ही केस SDOPAकडे गेली, म्हणजे डेप्युटी पोलीस सुप्रिंटेंडंटकडे असणारे गेली। मी जी काही माहिती घेतलेली आहे त्या माहितीप्रमाणे ज्या पद्धतीने इन्क्वायरी झाली पाहिजे त्या पद्धतीने इन्क्वायरी मला अजिबात त्या ठिकाणी दिसत नाही आहे। जे काही डेथ सर्टिफिकेट आहे त्या डेथ सर्टिफिकेटमध्ये पॉसिबल पॉइझन असं कॉज ऑफ डेथ म्हणून त्या ठिकाणी दिलेलं आहे। आता हे जर पॉइझन असेल तर मग कुठल्या प्रकारचं पॉइझन आहे हा त्याच्यातला भाग येतो, किती पॉइझन घेतलेलं आहे हा त्याच्यातला भाग आहे। तिसरा महत्त्वाचा भाग त्याच्यामध्ये की ज्याला कोणाला सुसाईड करायचंच आहे तेव्हा तो जे काही पॉइझन आहे ते पूर्णपणे असणारा पितो, तो अर्धवट पित नाही। अर्धवट ज्यावेळेस पाजल्या जातं त्यावेळेस जबरदस्तीने पाजल्या जातं अशी असणारी परिस्थिती आहे। तो अँगल ह्या केसमध्ये मला कुठेच त्या ठिकाणी दिसत नाही। चौथा जे आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये तीन हॉस्पिटल्स, एक PSCचं सेंटर आहे, एक असणारं दुसरं हॉस्पिटल आहे, नंतर मग नागपूरच्या हॉस्पिटलमध्ये आणलेला। या तिन्ही हॉस्पिटल्समध्ये त्याला ट्रीटमेंट काय झाली याचा कुठेही शोध घेतला जातोय असं मला त्या ठिकाणी दिसत। कॉज ऑफ डेथ आले ते पॉइझन म्हणून आलेलं आहे, त्याच्यामुळे PSCमध्ये त्यांना काय देण्यात आलं, त्याच्यानंतर दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले तिथे काही देण्यात आलेलं आहे का, ट्रीटमेंट करण्यात आलेली आहे का, आणि नागपूरमध्ये आल्यानंतर नागपूरमध्ये काय ट्रीटमेंट दिलेली आहे याची मला कुठेच चौकशी त्या ठिकाणी दिसत नाही अशी परिस्थिती आहे। पॉइझन ज्यावेळेस दिलं जातं त्यावेळेस माझ्या माहितीप्रमाणे जे काय लिगो मेडिकल नॉलेज माझं जेवढं आहे तेवढ्यांदा ह्याच्यामध्ये
पहिल्यांदा बॉडी पूर्णपणे वॉश केल्या जातात. जे काही पॉइजन आहे ते काढण्याच्या दृष्टिकोनातून जो काही प्रयत्न केला जातो तो झाला की न झाला तुम्ही बाजूला कार्यकर्त्यांना सांगा. आम्ही खूप ठिकाणी फिरतो हॉस्पिटल्स मध्ये वगैरे, तुम्ही राहू नका, रिस्क आहे. तेव्हा त्याची चौकशी झाली की न झाली हा त्याच्यातला सारा भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. तेव्हा ह्या ज्या लूप होल्स आहेत ह्या सगळ्या असणाऱ्या लूप होल्स अत्यंत महत्वाचे आहेत. एस डी पी ओ आल्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीने चौकशी झाली पाहिजे त्या पद्धतीने चौकशी होत नाही असं मला दिसते. इन्क्वायरीच्या संदर्भात आम्ही असणारा समाधानी नाही आणि म्हणून आम्ही पुन्हा रिट्रीट करतो आहे की ही केस सी बी आयकडे देण्यात यावी. याचं कारण की दोन मंत्री दबाव टाकण्याच्या मार्गावर धनादेश जो काही द्यायचा आहे तो ॲट्रॉसिटीच्या कायद्याच्या अंतर्गतच दिला जातो. 5 किंवा 8 लाखाची मदत त्या ठिकाणी केल्या जाते पण त्याच्यातली ॲट्रॉसिटी ॲक्ट कायदा लागल्या 75% रक्कम त्या ठिकाणी अदा केली पाहिजे. आता ही 75% रक्कम 5 लाखाच्या हिशेबाने आपण असं धरली तर 3,75,000 कोटी अशी असणारी परिस्थिती आहे. पण मला जो काही धनादेश दाखवण्यात आलेला आहे चेक म्हणून तो असणारा 1 लाख रुपयाचा फक्त त्या ठिकाणी देण्यात आला. तेव्हा हा धनादेश ॲट्रॉसिटीच्या कायद्याप्रमाणे दिलाय का मी असं म्हणेन नाही. मंत्री ज्यावेळेस उपस्थित आहेत त्यावेळेस मंत्र्यांचा इंटरेस्ट आहे त्या कुटुंबाला दबावामध्ये घेण्याचा, दबाव टाकण्याचा, आणि म्हणून या दोन्ही मंत्र्यांचा मी असणारा निषेध करतोय की अशा वेळेस त्यांनी उपस्थित राहता कामा नये. तर का एका मंत्र्याचा असणारा नातेवाईक याच्यामध्ये इन्वॉल्व्ह आहे असं त्या ठिकाणी म्हटलं. एक असणारा नितीन राऊत आहे आणि दुसरा असणारा देशमुख साहेब आहेत. हे दोन्ही त्या ठिकाणी असणारं उपस्थित होते. अशा वेळेस त्यांनी उपस्थित राहू नये अशी संकेत आहेत पण ते उपस्थित राहून प्रेशराईज करतात आहेत असं मी त्या ठिकाणी म्हणतो आहे. आणि म्हणून ही केस महाराष्ट्र राज्याने सी बी आयकडे द्यावी अशी आम्ही विनंती करतो आहे, मागणीही करतो. तिथे दोन मंत्री नेमकं कोणाला प्रेशराईज करत असं तुम्हाला म्हणायचं आहे? भावाला आणि वडिलांना. काका हे दोनच मेन आरोपी, दोनच मेन साक्षीदार त्या ठिकाणी होऊ शकतात. थँक्यू.